3 मेचा कार्यक्रम निश्चितपणे होणार आहे. त्याच्यानंतर जी मोहीम ठरवलेली आहे 20 दिवसांची जनजागरण करण्याची, ती देखील होणार आहे व्यवस्थित. त्याची सगळी योजना झालेली आहे. रिॲक्शन संबंधी बोलायचं जर झालं तर ते अपेक्षित होतं, कारण द काश्मीर फाईल्स ज्या वेळेला रिलीज झालं त्यावेळी 32 वर्ष झालेला जुना नरसंहार जो आहे हा पहिल्यांदा देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चेला गेला. आणि त्यामुळे इट वॉज नेव्हर टू लेट. याच्या पूर्वी कुणी केलं नव्हतं. त्यामुळे विचार एक मनात आला आणि कधीतरी ते होतंच की गोवा इन्क्विजिशन खाली जे अत्याचार, अनन्वित अत्याचार गोवेकरांवर झाले आणि केवळ हिंदूंवर झालेले नाहीत, नव ख्रिश्चनांवर झालेले आहेत. आणि हे सर्व नव ख्रिश्चन, कारण त्याच्या अगोदर ख्रिश्चन नव्हते गोव्यात, तर आज जे ख्रिश्चन आहेत आणि आज जे रिॲक्शन वगैरे देत आहेत त्यांच्या आज्या पणजांना भयानक छळ करून ठार मारण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे दुर्दैवाने हा इतिहास त्यांनाच जर माहीत नाही किंवा ढोंग जर करत असतील तर त्याला एक नाव डॉक्टर टी.बी. गुन्नाने दिलेलं आहे, ते म्हणजे डिनॅशनलायझेशन. म्हणजे माझ्या आईवर अत्याचार करणारेच माझे कसे देव आहेत हे जर मी पटवून द्यायला लागलो तेव्हा जसं होईल, विसंगती लक्षात येईल. तशी विसंगती ही या रिॲक्शनमध्ये मला दिसून येते. मी सगळे रिॲक्शन्स तपासलेले आहेत. त्याच्यात मिकी पाशेकोचं रिॲक्शन जे आहे ते राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली मला माझ्यावर कारवाई करावी. आता झेवियरचा विषय जो आहे, गोवा इन्क्विजिशन जो विषय आहे तो राष्ट्रीय सुरक्षेशी कसा निगडीत आहे हे मला कळत नाही. हा आमच्या राष्ट्रीयतेच्या गोव्याच्या आणि अराष्ट्रीयतेचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कॉम्युनल टेन्शन्स वगैरे व्हायची काही गरज नाही. बँड जे बढवतायत, कम्युनल हार्मोनी धोक्यात येईल. काश्मीर फाईल्स झाल्यामुळे किती कम्युनल हार्मोनी धोक्यात आली. उलट पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाने पाकिस्तान जिंदाबाद घोषणा दिल्या आणि आता ते निषेध करतायत. त्यांनी डॉक्टर प्रमोद सावंतांच्या घोषणांचा निषेध केला. या लोकांना बॅन घातली पाहिजे. गोवा सरकार प्रयत्नात आहे की यांच्यावर बॅन यावा म्हणून. ते आता उघड डोक्याने फिरणार का आम्हाला सांगायला की आम्ही अराष्ट्रीय आहोत म्हणून? पॉप्युलर फ्रंटने पण एक हे केलेलं आहे, ट्विट केलं आहे की तुमच्यावरती कारवाई केली पाहिजे. हो, ते देणारच, देशद्रोही देणारच ना. मी आय एम आउट इन द ओपन. ते देशद्रोही आहेत, पाकिस्तानशी संबंध आहेत, आतंकवाद्यांशी संबंध आहेत, यांच्या सगळ्या लीडर हे अटकेत आहेत. आणि भारत सरकारकडे एवढं साहित्य जमा झालेलं आहे की त्याच्या आधारावर यांच्यावर बंदी घालावी असा विचार भारत सरकारचा चालू आहे म्हणून न्यूजही आलं. आणि आसामची गव्हर्नमेंटचा जो भाजपचा मुख्यमंत्री आहे सर्मा, त्यांनीही मागणी केलेली आहे. प्रमोदजी सावंतनी मागणी केलेली आहे. त्यामुळे हे लोक हे अँटी नॅशनल्स आहेत, गोव्याला धोका निर्माण करणारे आहेत हे सिद्ध होतं ना. ते मी सांगितलं म्हणून आता बोंबाबोंब झाली असा प्रकार नाही. सगळ्या जनतेला माहीत आहे असं आहे. ओके सर, आणि ती लास्ट प्रश्न की ऑन 3rd द गोवा फाईल्स विल बी रिलीज, कारण लॉट ऑफ पीपल हॅव्हिंग सेइंग की इट शुड नॉट बी रिलीज. तुम्ही किती रिलीज करायच्या? नाही, तो माझा कॉन्स्टिट्युशनल अधिकार आहे, हिंदूंचा घटनात्मक अधिकार आहे. माझ्या आईबापांवर जे अत्याचार झालेले आहेत ते मी प्रसिद्ध करण्यापासून मला कोण रोखू शकतो? मी करणारच ना ते. तुमच्या स्टेटमेंट नंतर पोलीस किंवा प्रशासनाने तुमच्याकडे काय कॉन्टॅक्ट केला? तुमचं नाही केलेलं नाही. आणि कोण तुमच्या हिंदू रक्षा महाआघाडीच्या व्यतिरिक्त आणि हिंदू मला संघटना? हिंदू संघटनांचे अनेकांचे फोन आले की काही जर असलं तर आम्ही आहोत आणि गोवाभर आम्ही याबद्दल राळ उठून देऊ. काही जर झाला, याचा गैरफायदा जर घेतला आणि शासन जर बळी पडलं तर आम्ही पाहून घेऊ, अशा प्रकारचे याचे फोन आले. मला काही ख्रिश्चन बांधवांचे, मी त्यांची नावं सांगितलं तर त्यांना चर्चनेच गोवा इन्क्विजिशन आणलेलं आहे. त्यामुळे दे कॅनॉट बी ॲब्सॉल्व्ड ऑफ दॅट क्राईम. If few people have demanded that you should be arrested. करू द्यात ना, बघू द्यात ना जनशक्ती किती आहे आणि कुणाची ताकद किती. मला वाटत नाही गोवा गव्हर्नमेंटमध्ये आता डॉक्टर प्रमोद सावंतांचा हल्लीच जे काही स्टेटमेंट सावंतांनी दिले की पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलेली मंदिरे,
म्हणजे तुम्ही पोर्तुगीज हे अराष्ट्रीय आहेत असं म्हणता, ते आपले नव्हे तसं म्हणता. देवळं का तुम्ही दुरुस्त करता, ही अराष्ट्रीयता झाली म्हणून त्यांना रासुका लागला पाहिजे मिकी पाशकोच्या मते. असं नाहीच आहे ना. त्यांना असं वाटतं की इथे कन्व्हर्जन जी चाललेलं आहे ती गोवा खपवून घेणार नाही. आम्ही हिंदू रक्षा महाआघाडीच्या तर्फे त्यांचं अभिनंदन केलं, स्वागत केलं त्यांच्या या घोषणेचं, आणि आम्ही पूर्ण मदत करू ज्या या कामात जर लागली तर. कारण धर्मांतरे तर होतच आहेत ना. अंकित साळगावकर म्हणून आपला जो कार्यकर्ता हा शिवोलीला राहतो, जाऊन पहा ना, आलेलुया आलेलुया म्हणत बिलिव्हर्सनी किती हिंदू बायांना पाठवलेलं आहे आणि घरात किती हाहाकार करून ठेवलेला आहे. त्यांच्या विरुद्ध कोणी पॉलिटिशियन जे निवडून येतात ते खांद्याला खांदा लावून बसतात त्यांच्याशी. ही स्थिती आहे गोव्यात. जनता शिल्लक आहे सरकार सोडून, आणि हे ख्रिश्चन आमदार जे आहे 4-2, तर ते सोडून बाकी जनता आहे ना, ती सत्यावर आधारित गोष्टींवर विश्वास ठेवते. ती डॉक्युमेंट्स पोर्तुगालहून जे डॉक्युमेंट्स आणले आणि उद्धृत केले त्या डॉक्युमेंट्सवर इट इज हे ना लायब्ररी अकाउंट ना, तो म्युझियमचा आहे ना तो सगळा, तो खोटं म्हणून सांगा ना. इन्क्विजिशन खोटं आहे म्हणून सांगू द्या चर्चिलने. झेवियरचा काही संबंध नाही गोवा इन्क्विजिशनचे म्हणून सांगू द्या. झेवियरचा संबंध नाही तर कुणी आणलं गोव्यात ते सांगू द्या.